सुगरण करती संसार सुखाचा। ब्रेक नंतर वाघमारे मसाले प्रस्तुत सुगरण मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत। आता आपल्या सोबत आहेत शेफ तुषार। शेफ तुषार, तुमचं सुगरणच्या किचन मध्ये खूप खूप स्वागत। हाय योगिनी, सुगरण मित्र मैत्रिणींना तुषारचा नमस्कार। शेफ, आता ब्रेक वर जाण्याआधी आम्ही राजस्थानची घेवर ही रेसिपी पाहिली। येस, आणि आता शेफ तुषार आमच्या सुगरणच्या प्रेक्षकांना कोणती रेसिपी दाखवणार आहेत? सोपी आहे खरं तर, कारण घेवर मला असं वाटतं खूप वेळ कन्झ्युम करतो, पण इतकं टेस्ट छान आहे त्याची। मस्त तोंडाला पाणी सुटलं जसं तू आता म्हणालीस, आणि तू तर टेस्ट पण केली असती। फॅन्टास्टिक। मला असं वाटतं ही रेसिपी नक्कीच आपले प्रेक्षक तर करतीलच, पण आत्ता जी मी रेसिपी दाखवणार आहे ना ती पण खूप झटपट होण्यासारखी आहे। शेव आपण नेहमी करतो, आज मी गार्लिक शेव ही रेसिपी दाखवणार आहे। क्या बात है, मस्त तिखटाची रेसिपी आहे, म्हणजे गोड झाल्यानंतर आता तिखट खायला मिळणार आहे मला। येस येस, गार्लिक शेव ही रेसिपी आता आपण पाहणार आहोत। आम्ही इथे तयारी करून घेतो, तुम्ही लिहून घ्या साहित्य। साहित्य: बेसन एक वाटी, ठेसलेलं लसूण एक छोटी वाटी, ओवा एक चमचा, काळी मिरी भरड अर्धा चमचा, हिरव्या मिरचीची पेस्ट आवश्यकतेनुसार, तेल आणि मीठ। साहित्य लिहून घेतलं असेल, आता आपल्याला पाहायची आहे गार्लिक शेव। शेफ तुषार, कशी करायची सुरुवात? मला एक कडलं दे पहिल्यांदा। खूप सोपी आहे प्रोसिजर आणि पटकन होते शेव। आपली तयारी जर असेल तर आपण फास्ट करू शकतो। ओवा आहे एक चमचा, थोडासा फक्त आपल्याला गरम करून घ्यायचं आहे। काळी मिरी भरड आहे, जस्ट आपण थोडीशी ग्राइंड करून घेतली आहे, एक अर्धा चमचा। थोडस फक्त परतून घ्यायचं, अगदी थोडस परतून घ्यायचं, आणि त्याच्यामध्ये योगिनी एक बाउल आपण चण्याचं पीठ जे घेतलंय ते मिक्स करशील बाउल मध्ये प्लीज। ओवा आणि मिरपूड आपण याच्यात मिक्स करून घेऊया। थोडस तेल दे आता मला, साधारण 5 ते 6 चमचे तेल घ्यायचंय आपल्याला। ओके, थोडस तेल तापलं पाहिजे। तेल छान तापलं की त्याच्यामध्ये आपल्याला लसूण जो आपण ठेचून घेतलेला आहे तो फोडणीला घालायचा। साधारण एक पूर्ण छोटी वाटी, कारण आपल्याला गार्लिक शेव करायची आहे। आणि पूर्ण लालसर न करता गॅस बंद करून आपण हे तेल आणि लसणाचं जे मिश्रण आहे, जे आपण फोडणी साधारण केली आहे, ती सगळी या पिठामध्ये मिक्स करायची आहे। ओके, एक चमचा मिरचीची पेस्ट, आपल्याला जसं तिखट हवे तसं, चवीनुसार मीठ, आणि थोडंसं पाणी। बस थोडं थोडं मिक्स करून घेऊया। योगिनी, हे मिश्रण सेट व्हायला 5 मिनिटं लागतील आणि त्यानंतर आपण शेव तयार करून घ्यायची आहे। ओके, हे मिश्रण सेट व्हायला 5 मिनिटं थांबावं लागणार आहे। आपण हे मिश्रण सेट करायला ठेवलं होतं। मिश्रण आता व्यवस्थित सेट झालेलं आहे, एकीकडे तेलही तापत ठेवलंय, तेलही गरम झालेलं आहे। आता पुढे काय करायचंय? मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे ऑलरेडी साच्याला। मिश्रण आपल्याला त्याच्यात भरायचं आहे व्यवस्थित। थोडंसं आपण बघायचंय फक्त की डायरेक्टली शेव आपल्याला तेलामध्ये, गरम तेल तर झालेलंच आहे, डायरेक्ट तेलामध्ये सोडायचं।
कसं आहे ना की रेसिपी करताना मला पुढे काय लागणार आहे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला परफेक्टली माहिती असतात की आता सवय झाली. हा खूप छान वाटत. छान लालसर रंगावरती म्हणजे तळून घ्यायचे. दिवाळीचा फराळ आपला आतापासूनच रेडी झालेला आहे. मी परत एकदा गॅस बारीक केलेला आहे आणि पुन्हा एकदा शेव. आपली मस्त खमंग गार्लिक शेव तयार होते. आम्ही मस्त सर्व करून घेतोय. तुम्ही काय बघताय, लिहून घ्या ना साहित्य आणि कृती. साहित्य: बेसन एक वाटी, ठेसलेलं लसूण एक छोटी वाटी, ओवा एक चमचा, काळी मिरी भरड अर्धा चमचा, हिरव्या मिरचीची पेस्ट आवश्यकतेनुसार, तेल आणि मीठ. कृती: प्रथम एका कढल्यामध्ये ओवा आणि काळी मिरी भरड व्यवस्थित परतून घ्या. आता कढल्यामध्ये तेल गरम करून त्यात ठेसलेलं लसूण घालून फोडणी तयार करा. नंतर एका बाउलमध्ये बेसन, परतलेला ओवा, काळी मिरी, लसूण फोडणी, हिरव्या मिरचीची पेस्ट, मीठ आणि पाणी घालून एकजीव करून 5 मिनिट सेट करायला ठेवून द्या. आता एका कढईमध्ये तेल गरम करून साच्याच्या सहाय्याने शेव पाडून तळून घ्या. अशा प्रकारे गार्लिक शेव तयार. गार्लिक शेव तयार झालेली आहे. आता मी माझं काम करणार आहे, मस्तपैकी टेस्ट करून बघणार आहे. आहा, कुरकुरीत झाली एकदम मस्त. गार्लिकचा मस्त फ्लेवर आलेला आहे त्याला आणि त्यामुळे ती वेगळी लागते. व्हेरी नाईस. दिवाळी आली ना की आपल्याला सुट्टी असायची लहानपणी आणि कधी एकदा आजी शेव करायला बसतीये आणि मग तिला आपण त्रास देतोय असे खूप उपद्व्याप लहानपणी केले. मी म्हटलं ना ते करायला घेतलं ना की मला करायचं करून ते करत बसायचं आणि मग एखादा प्रकार फसला की इतकी मजा असायची ना की बघ मी तुला त्रास दिला. हा आनंद एक वेगळा असतो. आणि मला असं वाटतंय की सुग्रणच्या किचनच्या मार्फत आपण ज्या रेसिपीज दाखवतो तर आता बरेचसे आपण लहान मुलांना पण आपण केले होते एपिसोड्स आणि इतकी मुलं एन्जॉय करतात ना की आपल्याला फीडबॅक्स तर येतच असतात सुग्रणकडे की लहान मुलं आम्हाला दिवाळीचा फराळ करण्यासाठी मदत करतात आणि त्या इतक्या उत्तम पद्धतीने करतात त्याची एक आपली वेगळीच एक खरं तर यश आहे ते असं होतं. आणि अशा प्रकारे झटपट होणारी शेव तयार आहे. येस, थँक्यू सो मच शेफ तुषार, तुम्ही इथे आलात आणि इतकी छान रेसिपी आम्हाला करून दाखवली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद. काय मग मैत्रिणींनो, कशी वाटली आजची गार्लिक शेव? मला तर आवडली आहे. तुम्हाला आवडली की नाही हे सांगण्यासाठी तुम्हाला प्रतिक्रिया पाठवाव्या लागतील. हो की नाही? मग लिहून घ्या आमचा पत्ता. सुग्रण, साम टीव्ही, सकाळ भवन, CBD, बेलापूर, नवी मुंबई 400614. आमचा ईमेल sugran@samtv.com. चला तर मग आज इथेच थांबूया. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. पाहत रहा वाघमारे मसाले प्रस्तुत सुग्रण. नमस्कार.